नेक्स्ट वन इज डिफरेंशियल इक्वेशन ऑफ SHM. आता अपन जी सिंपल हार्मोनिक मोशन बघितलेले आहे, लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन SHM, ते जे पार्टिकल टू एंड प्रमोशन करतो, तो पार्टिकल प्रमोशन करतो आपण हे डायग्राम मध्ये दाखवलेलं आहे. फक्त हा पार्टिकल टू एंड प्रमोशन कुठलाही पार्टिकल असेल, स्प्रिंग असेल, काय असेल, तर तो SHM जे करतो लिनियर एक्सट्रीम SHM दोन एक्स्ट्रीम पोझिशन मध्ये, तर दोन एक्स्ट्रीम म्हणजे काय, जास्तीत जास्त अंतर कुठपर्यंत जातो ते एक्स्ट्रीम पोझिशन आहे, सेंटर जे आहे मीन आहे याला इक्विलिब्रियम म्हणतो आपण. आणि ह्या दोन एक्स्ट्रीम पोझिशन मध्ये हा पार्टिकल SHM करतोय. पार्टिकलच्या पोझिशन पासून मीन पर्यंत डिस्टन्स जे आहे एक्स दाखवलेलं आहे ह्या डायग्राम मध्ये, व्हिडिओ मध्ये बघा, एक्स दिसतंय, एक्स हे कमी आहे जास्त होत आहे, डिस्प्लेसमेंट आहे ते. आता आपण हे जे पार्टिकल SHM करायला आहे लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन, या पार्टिकलचं आपण डिफरन्शियल इक्वेशन आपण आता तयार करणार आहोत. इन अ लिनियर SHM द फोर्स इज डायरेक्टेड टुवर्ड्स द मीन पोझिशन अँड इट्स मॅग्निट्यूड इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट ऑफ द बॉडी फ्रॉम मीन पोझिशन. या मीन पोझिशन हे आपण ऑलरेडी स्टडी केलेलं आहे की लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन मध्ये तो जे रिस्टोरिंग फोर्स आहे तो फोर्स नेहमी मीन पोझिशन कडे असतो आणि नेहमी तो प्रोपोर्शनल टू डिस्प्लेसमेंट असतो. देन फोर्स इज इक्वल टू मायनस के एक्स, एफ इज इक्वल टू मायनस के एक्स, लिनियर सिंपल हार्मोनिक मोशनचं आपल्याला इक्वेशन माहित आहे. वेअर के इज फोर्स कॉन्स्टंट अँड एक्स इज द डिस्प्लेसमेंट फ्रॉम द मीन पोझिशन. अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन, एफ इज इक्वल टू एम ए, न्यूटनच्या सेकंड लॉ नुसार फोर्स इज इक्वल टू मास इन एक्सेलरेशन. देर इज अगेन पुटिंग वेल ऑफ फोर्स मायनस के एक्स, रिअरेंजिंग टर्म्स, द वेलॉसिटी ऑफ द पार्टिकल इज वी इक्वल टू डी एक्स बाय डी टी, रेट ऑफ चेंज ऑफ डिस्प्लेसमेंट इज नथिंग बट वेलॉसिटी, एंड द एक्सेलरेशन इज रेट ऑफ चेंज ऑफ वेलॉसिटी विथ रिस्पेक्ट टू टाइम. दिस एक्सेलरेशन डी वी बाय डी टी इज एक्सेलरेशन, पुटिंग वेल ऑफ वी डी स्क्वेअर एक्स बाय डी टी स्क्वेअर, दिस इज एक्सेलरेशन. Therefore, equation ma equal to minus kx, this above equation becomes, putting value of acceleration here, a, m into a is d square x by dt square, again right hand side is same, rearranging terms, take this minus kx to left side, this becomes plus d square x by dt square plus k by m x equal to 0. Again here k by m is omega square, putting value of this, d square x by dt square plus omega square x equal to 0. This is the differential equation of the linear simple harmonic motion. जो काय पार्टिकल लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन करतोय, या पार्टिकलचं हे डिफरन्शियल इक्वेशन आहे, दॅट इज लिनियर सिंपल हार्मोनिक पार्टिकल जे आहे, हा पार्टिकलचा डिफरन्शियल इक्वेशन इज डी स्क्वेअर एक्स डी टी स्क्वेअर प्लस ओमेगा स्क्वेअर एक्स इक्वल टू 0. दिस इज द डिफरन्शियल इक्वेशन ऑफ दिस पार्टिकल परफॉर्मिंग लिनियर सिंपल हार्मोनिक मोशन. थँक यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. कीप वॉचिंग व्हिडिओज and don't forget to subscribe, like and share.